नमस्कार. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मालवणी कविता ऐकूया. मालवणी भाषा म्हटली की काही लोक म्हणतात की त्यात गाळी असतात, शिव्या येतात. रागाबरोबर गाळी तर सगळेच घालतात प्रत्येक भाषेत, पण मालवणी भाषेची एक वैशिष्ट्य आहे, खासियत आहे की मालवणी माणूस प्रेमानसुद्धा गाळी घालतं. आणि म्हणून म्हणत असतील की मालवणी भाषेत गाळी असतात म्हणून. गाळी, शिव्या हे रागाचं लक्षण आहे, पण मालवणीत प्रेमानसुद्धा काय रे मेल्या माय झाया असं म्हणतात. म्हणून कदाचित मालवणी भाषा ही गाळींची भाषा अशी एक समज झाली आहे. जसे मराठीत किंवा इतर भाषेत म्हणी असतात, तसे मालवणी भाषेतसुद्धा खूप म्हणी असतात. खूप म्हणजे खूपच बेसुमार. मी लहान असताना आमच्या बाजूला एक माणूस होतो, तो थोडंसं पिऊन इलो दारू, त्याच्या प्रत्येक वाक्यात एक दोन म्हणी असायची. ही अतिशयोक्ती नाही, मी ऐकलेली असे. आमका तेव्हा कमाल वाटा की या माणसाचे इतके म्हणी मुखोद्गत कसे आणि ते बरोबर चपकल बसायत त्या वाक्यात, ते बरोबर असायचे, अनाठाई नसायचे. खूप माणसं पूर्वीची, आता कमी झाले म्हणी बोलणं, की आपल्या नित्याच्या बोलण्यात, रोजच्या बोलण्यात म्हणींचा वापर करीत. म्हणीमुळे कसं असतं की खूप काय सांगायचं असलं तर एका छोट्याशा म्हणीत ते सांगितलं. आता एका म्हणीमुळे खूप अर्थ दडलेला असता. तर असे जे काही मालवणीत म्हणी आहेत, खूप म्हणी आहेत, त्यातले काही म्हणी घेऊन ही मी कविता बनवलं आहे आणि ती आज आपण ऐकाया. कवितेचं शीर्षक असा मालवणी समुपदेश. मालवणी समुपदेश. ऐका कविता. जवळची होकाल कुरडी भासता. जवळची होकाल कुरडी भासता, कारण त्याच्या डोळ्यातला कुसाळ दिसता. जवळची होकाल कुरडी भासता, कारण त्याच्या डोळ्यातला कुसाळ दिसता. लांबची होकाल चोकट गमता. लांबची होकाल चोकट गमता, कारण त्यांनी सोसलेला मुसाळ माहीत नसता. लांब असतात तेव्हा सगळेच सगळे सोयरे. लांब असतात तेव्हा सगळेच सगळे सोयरे. मदत करूची येळ इल्यार कोणी कोणाचं नाही रे. म्हणूनच म्हणतात दुरून डोंगर साजरे. म्हणूनच म्हणतात दुरून डोंगर साजरे. पण डोंगरात घुसल्यार सगळेच काजरे. हातातल्या काकणाक हारसो कित्या. हातातल्या काकणाक कित्या होयो आरसो. हातातल्या काकणाक कित्या होयो आरसो. मागडो गॉगल लावल्यान तरी डोळ्यान तिरसो. टिचभर तवशात हातभर बिया. टिचभर तवशात हातभर बिया. तुझी फकांड ऐकाक मोकळं नाही मिया. असतील शिता तर जमतील भूता. असतील शिता तर जमतील भूता. पण माणूस होया देता घेता. पण माणूस होया देता घेता. असतील शिता तर जमतील भूता, पण माणूस होया देता घेता. देवतारी तेका कोण मारी. देवतारी तेका कोण मारी. येळ इल्यार कोण नाही सावरी. येळ इल्यार कोण नाही सावरी. असात हरी तर देत खाटल्यावरी. असात हरी तर देत खाटल्यावरी. तरास नको म्हणून तब्येत नाही बरी. तरास नको कसलो म्हणून तब्येत नाही बरी. दुनियेत बळी तोच कानपिळी. दुनियेत बळी तोच कानपिळी. ज्याचा खावचा त्याची वाजवची टाळी. ज्याचा खावचा त्याची वाजवची टाळी. आडातच नाही तर पोयरात खैसून येता. आडातच नाही तर पोयरात खैसून येता. नशिबात नाही तर लॉटरी कसली लागता. नशिबातच नाही तर लॉटरी कसली लागता. आपलंच कार्टो. आपलोट कार्टो तर शेजारचं कसलो फळता. आपलंच कार्टो तर शेजारचं कसलो फळता. धरलो तर चावता आणि सोडलो तर पळता. दिसता तसा नसता. दिसता तसा नसता म्हणून जग फसता. दिसता तसा नसता म्हणून जग फसता. खोटा बोलणारं शेवटी तोंडार आपटता. खोटा बोलणारं शेवटी तोंडार आपटता. अडाण्याक चपलाचो मार. अडाण्याक चपलाचो मार. शाण्याक शब्दाचो मार.
अडाण्याक चपलाचो तर शाण्याक शब्दाचो मार. बुडणाऱ्याक पाठ आणि उगवत्याक नमस्कार. ही जगाची रीत हा. बुडणाऱ्याक पाठ आणि उगवत्याक नमस्कार. करूचा तसा भरूचा ह्यो निसर्गाचो न्याय. बघा तुम्ही, करूचा तसा भरूचा ह्यो निसर्गाचो न्याय. स्वतःपुरतं जगणाऱ्याक उद्या कोण नाही. स्वतःपुरता जगणाऱ्याक उद्या कोण नाही. जमली तेव्हा मजा केल्यान पुढचो नाही विचार. जमली तेव्हा मजा केल्यान पुढचो नाही विचार. म्हातारपणी कोण नाही तेव्हा माणूस होता लाचार. धन्यवाद मित्रांनो. ह्यो समुपदेश तुमका आवडलो ते घेवा, नाहीतर ह्या कानान ऐका आणि ह्या कानान सोडून देवा, काही एक हरकत नाही. पण ही कविता तुमका आवडली तर लाईक करा. तुमका कशी वाटली ती कळवा. तुम्ही आणखी एखादी दुसरी म्हणी त्याच्यात टाका कमेंटमध्ये. तुमच्या मित्रमंडळींना पाठवा, म्हणजे ती खूप लोक ऐकतील. आणि ह्या चॅनलला नवीन असाल तर, आणि जुन्या असा नाही अजून जर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. बरं मंडळी, ह्या कवितेतले काही मालवणी शब्द तुमका कळले नाही तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे अर्थ लिहिलेलो हा, आणि तो वाचा जरूर. पण तरी एखादा शब्द अडलो तर जरूर विचारा, नक्की विचारा. आणि परत आपण एक मराठी कविता घेऊन भेटूया. धन्यवाद.